विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे. थंबनेल मध्ये मी लिहिलंय ड्रीम्स ऑलवेज कम्स ट्रू. बरोबर आहे, ठीक आहे. पण मी तुम्हाला सांगतो इथं काय लिहिलंय बघा. आणखी मी प्रोव्हाइडेड दॅट यू वर्क हार्ड इनफ. आता हे जे वाक्य आहे ना, आता मला तुम्हाला सांगायचं आहे काय बघा. मी बरेचसे यूट्यूब चॅनल्स फॉलो करतो. म्हणजे जसं फिजिक्ससाठी मी निशांत सरांचं चॅनल फॉलो करतो. RG लेक्चरर्स हे चॅनल मी फॉलो करतो, बघतोच मी व्हिडिओ. ओके, मी चॅनल सबस्क्राईब पण केलेले आहेत. मी बेल नोटिफिकेशन प्रेस केले, नवीन व्हिडिओ आला की ते मी बघतोच. ओके, तसं केमिस्ट्रीसाठी हरेश ट्युटोरियल्स तुम्ही बघाच. केमिस्ट्री सगळा कंटेंट आहे त्याच्यावरती. ओके, आता मी तुम्हाला सांगू का, मला जिमला जायला खूप आवडतं. ओके, आणि फिटनेसचे रिलेटेड पण मी व्हिडिओ बघतोच. त्यात मी फॉलो करतो साकेत गोखले. मी तुम्हाला सांगू का, कालच्याच व्हिडिओत साकेतचं हे वाक्य आहे की ड्रीम्स ऑलवेज कम ट्रू. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू का, साकेतची स्टोरी मी थोडीशी एका मिनिटात सांगतो. आता ते चॅनल एवढं ग्रो झालेलं आहे. ओके, केवळ 1-2 वर्षात, 1 वर्षात म्हणूया आपण. मग मला सांगा, यश मिळालंय साकेतला. ओके, तो एक काय म्हणूया आपण, फिटनेस काय म्हणूया आयकॉन बनलेला आहे. पूर्ण भारतात नाही तर जगात त्याचं नाव झालेलं आहे. बाळांनो, आरामात झालंय का? नाही. त्याची जर्नी मी बघितलेलं आहे. त्यानं कष्ट घेतलेत. हे मी तुम्हाला का सांगतो माहिती आहे का बाळांनो, की आपल्या एज्युकेशनल फील्डमध्ये पण तसंच आहे. तुम्ही फक्त कष्ट घ्या, हार्ड वर्क करा, तुमची सगळी स्वप्न पूर्ण होतील. कालपासून मी तुम्हाला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करतोय बरं का. आता हे जे मी एक्झाम्पल दिले ना, लक्षात घ्या. सिरियसली जेव्हा तुम्ही हे चॅनल बघाल ना, पूर्ण 1 वर्षात त्यानं जे काय काम केले चॅनलवरती, किंवा आता लक्षात घ्या, होतं काय बघा की सगळ्यांना ना असं वाटतं की अरे आरामात एखादी गोष्ट मिळाली पाहिजे आपल्याला. कुठलीच गोष्ट आयुष्यात तुम्हाला आरामात मिळणार नाहीये. मी बघितलं बरं का, बऱ्याच जणांचं स्वप्न असतं की मोठा बिझनेस करायचा, करोडो कमवायचे, पण कष्ट घ्यायची तयारी नसते. ओके, बरीचशी मुलं मला अशी भेटतात की सर मला ह्यात इंटरेस्ट नाही. ते अंबानीचे वगैरे उदाहरण देतात की ते धीरूभाई अंबानी पेट्रोल पंपावर पहिला काम करायचे, आता रिलायन्स केवढी मोठी आहे, जिओ केवढं मोठं आहे. अरे पण आरामात मिळालंय का ते? नाही. कष्ट घेतलंय, अगदी जीव तोडून मेहनत केले या लोकांनी, तेव्हा त्यांना यश मिळालंय. ओके, मग आता मला तुम्हाला सांगायचं काय, एकच गोष्ट लक्षात ठेवायचं, वर्क हार्ड. खूप कष्ट घ्या. हां, स्ट्रॅटेजी, प्लॅनिंग, सगळ्या गोष्टी प्रॉपर करा. 1-1.5 महिना चांगला अभ्यास करा, सीडीत चांगलं यश मिळवा, लाईफ चेंज होईल. हां, आता मी तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणाल आम्हाला इंजिनिअरिंगमध्ये इंटरेस्टच नाही आहे, आम्हाला काही तसल्यात इंटरेस्ट नाही आहे. ओके, आता मग कशासाठी एवढं करायचा अभ्यास? मी तुम्हाला सांगतो, तुम्ही अभ्यास करताय, तुम्ही कष्ट घेताय, आणि घेतलेलं कष्ट कधीही वाया जाणार नाही. लक्षात घ्या, कधीही वाया जाणार नाही. आता तुम्हाला एक अभ्यास करायची सवय लागली, कष्ट घ्यायची सवय लागली, मग पुढे कुठल्याही गोष्टीत तुम्हाला त्याचा फायदा होतोच. मी माझं एक उदाहरण सांगतो. जेव्हा मी BE कंप्लीट केलं 2001 साली, मी BE कंप्लीट केलं. एक लक्षात घ्या की मला माझ्या वडिलांनी, काकांनी काय सांगितलं की लगेच जॉब करायची काही गरज नाही, शिकायचं आहे अजून पुढं. ओके, मग कॅट ही एक एक्झाम होती MBA साठी. ओके, MBA साठी स्टेट बोर्डची पण, आपली म्हणजे महाराष्ट्र स्टेटची पण एक MBA ची एक्झाम होती सेपरेटली, एंट्रन्स. या दोन्ही एक्झामसाठी मी 1 वर्षभर मुंबईत तयारी केली होती. ओके, मी अंधेरीला राहायचो, तिथून भवान्स कॉलेज चर्नी रोडला, तिथंपर्यंत मी जायचो. ती लायब्ररी मी जॉईन केली होती. दिवसभर मी अभ्यास करायचो, दिवसभर, सिरियसली दिवसभर अभ्यास करायचो. तुम्हाला सांगू का, वर्षभर अभ्यास करत असताना बरेचसे माझे पॉईंट्स क्लिअर झाले, खूप. पण दुर्दैवानं CETची एक्झाम जी होती MBA साठी, ती नाही क्रॅक करता आली, मला नाही करता आली. कारण ते ग्रुप डिस्कशन, पर्सनल इंटरव्ह्यू, यात मला स्कोर चांगला झालाच नाही. ओके, कारण बऱ्याचशा गोष्टी होत्या, त्यात मला बोलायचं नाही आहे. थोडंसं निराशा आली होती की काय करायचं पुढं. ओके, मग मी पुन्हा ठरवलं, चला ठीक आहे, जॉब करायचं तर बस. जॉब करायचं ठरवलं मी. ओके, आणि त्यानंतर माझे क्लासेस पण सुरू झाले. मी तुम्हाला खरं सांगू का बाळांनो, ते 1-1.5 वर्ष मी जो अभ्यास केला होता ना मुंबईत, क्लासेसमध्ये त्याचा मला प्रचंड फायदा झाला. मी काही शॉर्टकट्स तयार केले होते, काही ट्रिक्स होत्या माझ्या. मुलांना त्या शिकवल्यानंतर मुलं एकदम खुश व्हायचे. ओके, यूट्यूब चॅनलचं पण माझं तसंच आहे, लक्षात घ्या. तो 1.5 वर्ष मी जो अभ्यास केला होता ना, नाही माझं झालं MBA ला ॲडमिशन, त्याचा फायदा मला इथं झाला. तुम्ही प्रामाणिकपणे फक्त कष्ट घ्या. ठीक आहे, मग आता काय करूया की चला सुरुवात तर करायची आहे. मग आज काय करायचं याचं प्लॅनिंग मी तुम्हाला आता देईन. मी तुम्हाला आज जे काय टार्गेट देतोय, ओके, हे मी का देतोय सांगतो. कारण बरीचशी मुलं म्हणतात की तुम्ही सकाळी सांगितल्यानंतर दिवसभर आमचा तो अभ्यास होतो. तर आज मित्रांनो काय करूया आपण, हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन, म्हणजे हॅलोजन डेरिव्हेटिव्ह आणि अल्कोहोल फिनॉल इथर, हे 2 टॉपिक फिनिश करायचेच. लक्षात घ्या. आता मी तुम्हाला सांगतो,
अभ्यास करताना काय करा, मी तुम्हाला सांगतो की पहिल्यांदाच ठीक आहे, हॅलोजन डेरिव्हेटिव्ह असेल किंवा अल्कोहोल किंवा फिनॉल किंवा इथर, फर्स्ट डेफिनेशन, क्लासिफिकेशन आणि IUPAC नॉमेनक्लेचर हा पार्ट पहिल्यांदा करायचा. मी तुम्हाला गंमत सांगू का, हॅलोजन डेरिव्हेटिव्ह मध्ये IUPAC नॉमेनक्लेचर वरती जास्त प्रश्न MCQ म्हणून आलेले आहेत. सिंपल प्रश्न, एकदम सिंपल. तुम्हाला मी सांगू का, लक्षात घ्या. म्हणजे बघा कसं असतं बघा, विनाइल ग्रुप एक असतो तुम्हाला माहिती आहे, अलील एक ग्रुप असतो, बेन्झिल एक ग्रुप असतो. ठीक आहे, तुम्हाला एखादा ग्रुप दिला जाईल, ओके, त्याचा IUPAC नॉमेनक्लेचर विचारला जाईल, कॉमन नेम देऊन IUPAC नॉमेनक्लेचर किंवा स्ट्रक्चर दिलं त्याचं IUPAC नॉमेनक्लेचर विचारतील. ओके, ह्या गोष्टी पहिल्यांदा करा, क्लासिफिकेशन आणि IUPAC नॉमेनक्लेचर. त्याच्यानंतर तुम्हाला करायचं प्रिपरेशन रिॲक्शन. ओके, आता मी तुम्हाला सांगू का, तुम्हाला एक लक्षात घ्या, मला सांगा तुम्ही, बघा मी तुम्हाला काय सांगतोय ते, हॅलोजन डेरिव्हेटिव्ह मध्ये जर मला अल्किल आयोडाईड तयार करायचा असेल किंवा अल्किल फ्लोराईड तयार करायचा असेल, आता फ्लोराईड म्हणजे स्वार्ट्स रिॲक्शन आहे, आयोडाईड म्हणजे फिंकलस्टीन रिॲक्शन आहे, या नेम रिॲक्शन आहेत, इम्पॉर्टंट आहेत. ओके, त्याच्यावरतीच प्रश्न आलेले आहेत. ओके, प्रिपरेशन नंतर त्याच्या केमिकल प्रॉपर्टीज म्हणजे केमिकल रिॲक्शन्स म्हणूया आपण. मी तुम्हाला गंमत सांगू का, आता बघा अल्किल हलाइडची रिॲक्शन अल्कोहोलिक KOH बरोबर झाली. ओके, तर काय होईल सांगा बघू, कोणती रिॲक्शन आहे, प्रॉडक्ट कुठला तयार होईल तुम्हाला सांगतो. इथं होणार आहे डिहायड्रो हॅलोजनेशन, एलिमिनेशन रिॲक्शन. कुठली रिॲक्शन सांगा, एलिमिनेशन. प्रॉडक्ट कुठला तयार होतो, अल्कीन. तुम्ही PYQचं स्कोअर बुस्टरचं बुक आत्ता ओपन करा, हॅलोजन डेरिव्हेटिव्हचे प्रश्न बघा, तुम्हाला 10 पेक्षा जास्त प्रश्नामध्ये हीच रिॲक्शन दिसणार आहे, अल्कोहोलिक KOH, अल्कोहोलिक KOH, अल्कोहोलिक KOH. ठीक आहे, म्हणजे तुम्ही ना थोडंसं काय केलं पाहिजे बघा, मी तुम्हाला सांगतो, स्कोअर बुस्टर हे बुक पाहिजेच, PYQ पाहिजेतच तुमच्याकडं, कारण हा जो पार्ट आहे ना, म्हणजे कुठला, रिॲक्शन्स, ह्याच्यावरती खूप इझी क्वेश्चन्स येतात. पूर्ण रिॲक्शन एक्सप्लेन करतात आणि रिॲक्शनचं नाव फक्त विचारतात, आलं का लक्षात. त्यामुळे तुम्हाला ना ह्याच्यासाठी तुम्हाला स्कोअर बुस्टर PYQ बघावे लागतील. बरं, हे झालं. त्याच्यानंतर फिजिकल प्रॉपर्टीज. फिजिकल प्रॉपर्टीजमध्ये बॉइलिंग पॉईंट इम्पॉर्टंट आहे. हॅलोजन डेरिव्हेटिव्हमध्ये पण आणि अल्कोहोलमध्ये सुद्धा बॉइलिंग पॉईंट कुणाचा जास्त आहे, कुणाचा कमी आहे, साईजवर कसा डिपेंड आहे, ब्रँचिंगमुळे काय फरक पडतो, मोलार मासवर कसा डिपेंड आहे, हे सगळ्या प्रॉपर्टी स्टडी करा. ओके, बॉइलिंग पॉईंट झालं. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो युजेस, हा पण पॉईंट करायचा आहे. मग तुम्ही या मेथडनं गेला, यातले सगळे पॉईंट्स क्लिअर केले तर आपल्याला आरामात मार्क्स चांगले मिळतील. आता सांगतो गंमत तुम्हाला, आता ह्याच्यानंतर मी डायरेक्टली काय करतोय बघा, फिनॉल. आता फिनॉलची मी एक रिॲक्शन लिहून दाखवतोय, लक्ष द्या. इथं मी बेन्झीन रिंग आणि बघा मी इथं काय करतोय, 3 कार्बन घेतोय, आयसो, म्हणजे इथं 1 हायड्रोजन येणार, सॉरी इथं 3 हायड्रोजन, 3 इथं, हे आयसोप्रोपाइल बेन्झीन आहे, क्युमिन. ओके, त्याचं जेव्हा ऑटो ऑक्सिडेशन होतं, इथं कॅटलिस्ट असतो कोबाल्ट नॅफ्थॅनेट, अल्कलाइन मीडियम असतं, तेव्हा इथं क्युमिन हायड्रो पॅरॉक्साईड तयार होतो. बघा पॅरॉक्साईड म्हणजे असं लिंकेज असणार आहे, बरोबर आहे, बाकीचं स्ट्रक्चर आहे तसंच. आणि याला पुन्हा हीट केल्यानंतर हा इम्पॉर्टंट बाय प्रोडक्ट तयार होतो, ॲसिटोन, आणि तुम्हाला इथं फिनॉल मिळतं, बरोबर आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, आता बघा प्रश्न कसे असतात. ही आहे कमर्शियल मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ फिनॉल. लार्ज स्केलमध्ये फिनॉल प्रोडक्शनसाठी ही मेथड आहे. पहिला प्रश्न, ही रिॲक्शन नक्की काय आहे, हे आहे ऑटो ऑक्सिडेशन ऑफ क्युमिन, ऑटो ऑक्सिडेशन. दुसरं काय, विच ऑफ द फॉलोइंग किंवा विच कॅटलिस्ट यूज्ड in the commercial method for the preparation of phenol, cobalt naphthenate. Important byproduct formed during the formation of phenol in commercial method, acetone. अरे असे MCQ असतात. मी तुम्हाला सांगू का, तुम्ही ऑर्गॅनिक साठी या हॅलोजन डेरिव्हेटिव्ह, अल्डिहाइड, कीटोन, कार्बोक्सिलिक ऍसिड, अल्कोहोल, फिनॉल आणि अमाइन, तुम्ही PYQ सॉल्व करा, तुमचा कॉन्फिडन्स एकदम हाय होईल. सिरियसली काही अवघड नाहीये. आता मी तुम्हाला सांगतो, इथरसाठी विल्यमसन सिंथेसिस आहे, विल्यमसन सिंथेसिस म्हणजे अल्किल हलाइडची रिॲक्शन सोडियम अल्कॉक्साइड बरोबर झाली की इथर तयार होईल. ओके, आणि NaX सेपरेट होईल. ओके, विल्यमसन सिंथेसिस. पण गमत सांगू तुम्हाला, आता CET साठी एवढं पुरेसं नाही आहे. ही रिॲक्शन
SN2 रिॲक्शन मेकॅनिझम प्रमाणे होते. कुणानुसार SN2. SN2चं सांगतो तुम्हाला हा प्रायमरीच अल्किल हॅलाइड पाहिजे. ओके, जर प्रायमरी सोडून सेकंड टर्शरी अल्किल हॅलाइड इथं जर घेतलं तर ही रिॲक्शन होणार नाही. तिथं डी म्हणजे थोडक्यात एलिमिनेशन रिॲक्शन होते आणि अल्किन प्रोडक्ट मिळेल. म्हणजे केमिस्ट्रीमध्ये एक्सेप्शनल केसेस इम्पॉर्टंट आहेत. आलं का लक्षात तुमच्या? मेन पॉईंट काय? आता मी तुम्हाला सांगतो हा अल्किल हॅलाइड आहे आणि इथं बघा मी टर्शरी ग्रुप घेतलाय, मग होईल का रिॲक्शन? होणार. मी काय बोललो, SN2 साठी हा प्रायमरी अल्किल हॅलाइड पाहिजे, इथं टर्शरी चालेल ना. म्हणजे मेन पॉईंट काय की आज अभ्यास करताना तुम्हाला सगळ्यांना नेम रिॲक्शन्स पहिल्यांदा परफेक्ट करायचे. फिनॉलमध्येच रायमर टीमन आहे, कोलबेज रिॲक्शन आहे, विचारतात प्रश्न त्याच्यावरती आलेले आहेत. ओके, मग कराल व्यवस्थित. म्हणजे हे 2 टॉपिक जरी आज केले बाळांनो, तुमचा एक कॉन्फिडन्स खूप हाय होणार आहे. 4 ते 5 मार्काला हे 2 टॉपिक आहेत. 4 मार्क तर फिक्स आहेत, हे लक्षात घ्या. ठीक आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, रोज तुम्हाला मी असा अभ्यास देणार आहे, तो फिनिश करायचाच. चांगले मार्क मिळवायचेच आहेत. कालचं व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स मिळाला, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. कारण टार्गेटच ते आहे, यश मिळवायचं, यश कुणाला नको आहे. आणि आजचं व्हिडिओचं थंबनेल पण इम्पॉर्टंट आहे. आणि मी तुम्हाला सांगू का, यूट्यूब हा एक खजिना आहे, यात खूप चांगल्या गोष्टी आहेत, त्या तुम्हाला मिळवायच्या आहेत. ओके, नको त्या गोष्टी टाळायच्या आहेत. म्हणजे खूप चुकीच्या गोष्टी पण आहेत, दुर्लक्ष करायचं आणि अभ्यासावर फोकस करा. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.